नमस्कार, मी सुनीता, सुनीताच किचन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आता येते संक्रांत आणि संक्रांतीसाठी तिळगुळाचे लाडू आपण बनवत असतो। ते कसे बनवायचे हे आज रेसिपीमध्ये बघणार आहोत। त्यासाठी काय काय तयारी केली आहे ती बघूया आणि सुरुवात करूया। तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी मी इथे वाटी भरून तीळ घेतलेली आहे, अर्धी वाटी चिक्कीचा जो गूळ असतो तो घेतलेला आहे आणि अर्धी वाटी पिवळा गूळ घेतलेला आहे। यामुळे रंग छान येतो लाडवांना। थोडंसं तूप घेतलेलं आहे आणि आपल्याला पाण्याची पण थोडी गरज पडणार आहे। चला आता सुरुवात करूया। सर्वात प्रथम आपण तीळ जी आहे ती थोडीशी भाजून घेऊया। तीळ अगदी 2 मिनिटांमध्ये भाजून होते आणि खूप पण भाजायची नाही, जेणेकरून ती थोडीशी कडसर होऊन जाते। मग अगदी 2च मिनिटांमध्ये आपली तीळ जी आहे ती मस्त रोस्ट झालेली आहे। आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊया। आता आपण लाडूसाठी लागणारा जो गुळाचा पाक आहे तो करून घेणार आहे। त्यासाठी गूळ जो आहे तो घालून घ्यायचा आहे। ते 2 चमचे पाणी घालायचे आणि 2 चमचे तूप घालून घ्यायचे। आपले पोहे खायचे चमचा जो असतो त्या चमच्याने तूप आणि पाणी घालून घ्यायचे आणि अशा पद्धतीने गुळाचा पाक जो आहे तयार करून घ्यायचा आहे। यामध्ये पाक बनवण्याची प्रोसेस खूप महत्त्वाची असते, कारण पाक जर कच्चा राहिला तर ते लाडू जे आहे ते वळल्या जात नाही आणि जास्ती जर शिजला तर मग इतके कडक होतात ते लाडू की फुटत नाही। आता 1-2 मिनिटं आपण गूळ जो आहे तो छान शिजवून घेतलेला आहे। आता आपण बघूया त्याचा पाक झाला आहे की नाही। तर त्यासाठी मी इथे बशीमध्ये असं पाणी घेतलं आहे आणि एक थेंब जो आहे तो यामध्ये घालून घेणार आहे आणि या पद्धतीने जेव्हा आपण बोटाने असा तो जमा करतो गूळ, तेव्हा तो छान जमा होतो आहे आणि छान जेलीसारखा तो तयार झालेला आहे। आता यापेक्षा जास्त तो शिजवायचा नाही आहे, कारण मग तो कडक होऊन जाईल। आता आपण फ्लेम जी आहे ती बंद करूया आणि यामध्ये तीळ जी आहे ती घालून घेऊया आपण। अशा पद्धतीने पूर्ण गूळ जो आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे। आणि तीळ जी आहे छान गुळामध्ये मिक्स झालेली आहे आणि आता आपण काय करूया ते एक साईडला करून घेऊया पॅनमध्येच, कारण पॅन गरम आहे आणि थंड पडल्यावर आपल्याला लाडू जे आहे ते वळता येणार नाही। तर आपण छानपैकी असं इथेच काढून घेऊया आणि चमच्याच्या सहाय्याने एक विशिष्ट माप जे आहे ते आपण असं वेगवेगळं करून घेऊया, जेणेकरून आपल्याला लाडू वळताना जास्ती अडचण किंवा त्रास होणार नाही। ठीक आहे, आपण अशा पद्धतीने एक चमचा मिश्रण जे आहे आपण एका ताटामध्ये काढून घेऊया, जेणेकरून पटकन घ्यायला सोपं जाईल आणि पॅनमध्ये जागा पण नाही आहे। तर मी अशा ताटामध्ये एका काढून घेते। आता बाकीचं मिश्रण सर्व आपण कढईमध्येच ठेवलेलं आहे पॅनमध्ये आणि हे जे काढून घेतलेलं आहे ते आपण हाताला अशा पद्धतीने पाणी लावून घ्यायचं आहे आणि ते उचलून त्याचा लाडू बांधायला सुरुवात करायची। अशा पद्धतीने तयार करून आपण ते ताटात काढून घेऊया।
आता गरम असल्यामुळं थोडेसे ते चपटे होतील, आपण पुन्हा त्याला आकार देणार आहोत नंतर. अशा पद्धतीने थोडंसं कोमट असताना आपण असे ओबडधोबड लाडू जे आहेत ते बनवून घेतलेले आहे. आता याला आपण छान आकार देऊया अशा पद्धतीने. छान असे गोल गरगरीत तिळाचे लाडू तयार होतात. आता पूर्णपणे थंड झालं आहे, त्यामुळे आता छान त्याला गोल आकार आपल्याला देता येईल. सर्व लाडू पुन्हा एकदा वळून मस्त गोल गरगरीत लाडू आपण तयार करून घेतले आहे. तर तिळाचे लाडू तयार आहे. अजिबात कडक झालेले नाही आहे. या पद्धतीने मी एक लाडू फोडून दाखवते. छान असा नरम लाडू तयार झालेला आहे. अशा पद्धतीने लाडू तुम्ही घरी नक्की करून पहा. कसा झाला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. एकदा लाईक नक्की करा. बेल आयकॉनचं बटनसुद्धा प्रेस करा, ज्यामुळे माझे येणारे नवनवीन व्हिडिओज त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला वेळेस भेटून जाईल. चला तर भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.